हे 18 किचन टिप्स वापरून तासाचं काम एका मिनिटात करा. नंबर 1. चहाला अधिक सुगंधित करण्यासाठी वाळलेल्या संत्र्याची साले, वेलचीची छोटी साले, तुळशीची पाने आणि थोडे आले उकळत्या पाण्यात टाका. यामुळे आपल्या चहाला खूप छान सुगंध येईल. नंबर 2. कारल्याचा कडूपणा दूर करण्यासाठी त्याची साल काढून मिठाच्या पाण्यात काही वेळ ठेवा. असे केल्याने कारल्याचा कडूपणा निघून जाईल. नंबर 3. आलं लसणाची पेस्ट जास्त काळ टिकण्यासाठी ती बनवताना त्यात थोडं मीठ आणि तेल टाकून हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये ठेवा. नंबर 4. कोणत्याही भाजीत आधी आंबट घालू नका. तुमची भाजी अर्ध्याहून जास्त शिजली की त्यात आंबट घाला. नंबर 5. भाजीमध्ये लिंबू वापरायचे असेल तर जेवण तयार झाल्यावर भाजीमध्ये लिंबू टाकावे, नाहीतर त्यातील व्हिटॅमिन सी नष्ट होते. नंबर 6. ऑमलेट बनवताना 1 चमच दूध घाला, म्हणजे ऑमलेट मऊ आणि पांढरे होईल. नंबर 7. हिरव्या भाज्या उकळताना त्यात थोडे मीठ आणि चिमूटभर साखर घालावी, जेणेकरून भाजीचा हिरवा रंग टिकून राहील. नंबर 8. बटाटे उकळताना पाण्यात थोडे मीठ टाका आणि असे केल्याने बटाटे फुटणार नाहीत आणि साल सहज निघून जाईल. नंबर 9. नारळ बर्फी बनवताना दुधाऐवजी मिल्क पावडर वापरा. नंबर 10. जर तुम्हाला चणे आणि वाटाणे घाईत उकळायचे असतील तर त्यात खोबरेल तेलाचे 3 ते 4 थेंब टाका. यामुळे चणे आणि वाटाणे लवकर उकळण्यास मदत होते. नंबर 11. जर तुम्ही कुकरमध्ये डाळ बनवत असाल तर त्यात मोहरीच्या तेलाचे 3 ते 4 थेंब टाका. असे केल्याने डाळीचे पाणी कुकरमधून बाहेर येणार नाही. नंबर 12. रसदार भाजीचा मसाला भाजताना त्यात थोडासा मीठ मसाला वापरल्याने आपल्या भाजीची चव दुप्पट होते. नंबर 13. पुरी पीठ मळताना त्यात थोडी साखर, मीठ आणि अजवाईन आणि रिफाईंड तेल घाला. यामुळे तुमची पुरी कुरकुरीत होईल. नंबर 14. कोरडी भाजी तयार झाल्यावर त्यात किचन किंग मसाला टाका. तुमच्या भाजीला चांगली चव येईल. नंबर 15. दही सेट करताना त्यात थोडी साखर घाला, म्हणजे तुमचा रायता खूप चविष्ट होईल. नंबर 16. पीठ मळताना अर्धा कप दूध पाण्यात मिसळा आणि या पाण्याने पीठ मळून घ्या. याने चपाती खूप चांगली होईल. नंबर 17. भात शिजवताना काही लिंबाचे थेंब टाका, भात मऊ होईल. नंबर 18. लसूण अंधारात ठेवा. असे केल्याने लसूण कोरडा होणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असेच आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.